हाय. नमस्कार मंडळी, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एक नवीन चॅलेंजचा हा व्हिडिओ आहे की तुम्ही बघालच. तर तिला पण बोलवतो मी इकडे. आज साडी नेसलेली आहे तिने. तर आम्ही आज चाललेलो आसापूरचं टेम्पल. आसापूरमध्ये एक टेम्पल आहे सेंट नावाचं. तर तिकडे चाललो आहोत. तर तिकडे एक म्हणजे असंच तिने आज साडी नेसलेली आहे. लोकांचे रिॲक्शन्स परत भरपूर दिवस यांनी पण साडी नेसली नव्हती. तर ती पण साडी नेसून म्हणजे जाऊया काय. तर आम्ही आता लिफ्टमधूनच येत होतो. तर लिफ्टमधून येतानाच एक जॅपनीज बाई होती. ती म्हटली मस्त आहे, मस्त साडी नेसली वगैरे ते. तर त्याच्यामुळे बघू अजून पुढे पुढे काय काय रिॲक्शन दिसतात. तर बघत राहा पूर्ण. धन्यवाद. जात आहेत सगळी इकडे तिकडे पाठीमागे तीन वळून तीन बघत आहेत. चला सिग्नल लागला. मस्त आहे. मस्त ब्रिज आहे बघा इथेच पाण्याचा. आज काय पावसाचं वातावरण आहे. सगळं ढग पांढरं आहे. आज काय पाऊस नाही पडत. तर आम्ही राहतो तिथे त्या बिल्डिंगमध्ये आणि इथून हे बघा असं जवळ तशा नदी टाईपसारखं. तर तिथून जायला लागतं. मस्त दिसत. चला सगळे लोक अशी मागं वळून बघायला लागले. फिटिंग वेगळं आहे. ही लोक पुढणं अशी बघणार नाही एकदम. ही पण लाजरी माणसं आहेत ना. तर राहत होतं यावर उद्यमाच्या यावर अपार्टमेंटमध्ये. सिग्नल सुट्टा. चला हे मेडिकल स्टोर कुसुरी. शिस्तच होतं आता आम्ही जाणार आहे बापुरी योकोहामा. मग बापुरी योकोहामावरून आसाकुसा लाईन चेंज करून तिथे आसाकुसा सेंट टेम्पल आहे तिथे जाणार. आता आम्ही आहे ओजिमा स्टेशनवरती. स्टेशन तिकीचे बाई बघते आपण दाखवल्यासारखं करतो ना. सबवे पण कसा क्लीन आहे बघा. ते ट्रेनमध्ये बघतात बघ ती लोक. सेकंड ट्रेन चेंज केली आसापूरसाठी. आसापूरचा लाईन A4 एक्झिटवरून गेली की इकडे सेंट टेम्पल. हे किती खाली आहे. व्हिडिओ
हां, आता आम्ही असं कसं स्टेशनवरती पोचलो आहोत. तर इथून 5 मिनिटं अंतरावरती चालू गेल्यानंतर सेंसोजी टेम्पल आहे, तिकडेच जायचं कुठं. हे कसं लावलं स्टेशनवरती, ते गरमी येत असतं ना, हे गरमीत असतं ते पाण्याचं तुषार. हा आपल्याला पलीकडे जायचं ते, हां इकडून जायचं. कसं गेलं शॉप पण आहेत, वळून वळून बघायला. सायकल असते, सायकल अजून पण नाही, जॅपनीज सायकल. हे आहे सेंसोजी टेम्पलचा गेट एंट्रन्स. मस्त स्ट्रीट. इथून एंट्री, एंट्री गेट आहे. अशी लोक किमान घेऊन घालून येतात. ह्या शॉप भरपूर शॉप बंद आहेत बघे. आय थिंक लेट झालं त्याच्यामुळं, 7 वाजता आले त्याच्यामुळे बंद केलं काय मी. भरपूर असतं तिथं. शूज वगैरे ते नाही, चप्पल्स जापनीज म्हणतात ते सगळं. ते घेतले ना, ते चल ना जरा पुढं. अशी लोक किमान घालून येतात आणि तृप्तीनं साडी नेसली आपल्याकडचा परिणाम केला. भरपूर सीट्स ऑफ वगैरे पण आहेत भरपूर. हाशी वगैरे त्याने चॉपस्टिक. असं ना, गरम होते का? शेमेन इथे कसं येते आपल्याकडे, कसं वडापाव वगैरे असते, हे सगळं याच्यामध्ये काय काय ते स्टफिंग असतं. चांगलं आहे, मस्त गेलं. सगळी बघते तो चोरून चोरून. हे असं कसं टेम्पो इकडे पण कसं आहे बघा. मेन टोकियो सिटी सेंटरमध्ये एक म्हणजे एक फेमस मोठं टेम्पल आहे, सेन्सोजी टेम्पल नाव आहे त्याचं. आणि स्कायट्री पण दिसते बघा इथूनच. स्कायट्रीचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला नसेल तर बघून घ्या. असं असतं की हे हलवायचं, ते जॅपनीजमध्ये लिहिलेलं असतं, परंतु त्याच्यामध्ये त्यामधून ते जी बॉक्स असते, लोक जी बॉक्स हलवून हे करायला त्यातून काढी निघते. एक स्टिक असते, त्या स्टिकमध्ये नंबर असतो, मग त्या नंबरवरती जे असतात ती चिठ्ठी काढायची आणि त्याच्यामध्ये ते आपली काय ते असणार ती म्हणजे एक प्रकारचे लिहिलेलं असतं, काय नशीब किंवा काय ते त्याच्यात. आणि ते बांधलेलं जे आहे ना ते, जर ते त्याच्यामध्ये काहीतरी वाईट वगैरे काहीतरी लिहिलेलं असेल तर ते इथे बांधतात.
100 येनला 100 येन हे करायचे आणि असं मोठा बॉक्स असतो आहे ना काढे हलवायचं असं म्हणजे बाकी काढे असतात काढे हलवायचे यात बघायची 100 येन टाकायचे हे आपल्याकडे आणि ते बघायचं करणार आहे का तर ते जॅपनीज मिनिंग कळलं पाहिजे हे याचा आज टेम्पल बंद आहे त्याच्यामुळे नाहीतर इथे भरपूर गाडी वगैरे त्यांनी जपनीस लावलेलं दूर वगैरे येत असतं हे सगळे असे म्हणजे एक प्रकारे बॅचेस म्हणजे हे जे असतात ना की म्हणजे आता इथे बघा हे कशासाठी रिलेशनशिप गुड लकसाठी म्हणजे असतं हे की त्याला हजार यायला म्हणजे आपल्याकडे कसं असतं ना ते आपल्याकडे कसं देवाचं वगैरे किचन असतं वगैरे ते तशा टाईपमध्ये असं असतं ते बॅगला वगैरे त्यांच्या ते लावतात असे गुड फॉर्च्युनसाठी मनीसाठी सगळं ट्रॅफिक सेफ्टी कारच्या ट्रॅफिक लागून मस्त काय काय पेपर करायचं याच्यामध्ये काहीतरी लॉकेटमध्ये पण काहीतरी देवाची मुली दिसण्यासाठी गुड हेल्थ अँड लॉंग लाईफ हॅपी फॅमिलीसाठी म्हणजे हे लोक काय करतात गिफ्ट पण देतात ना की बाबा इथे असं करून गिफ्ट पण देतात अशा भरपूर असे वगैरे किचन्स वगैरे ह्या शॉप्स बंद आहेत ते इथे शॉप्स असतात ते टेम्पल बंद आहे म्हणून बंद आहे मस्त खाय Let's try first. Sedaraati begini. Agak cycle वगैरे असते सायकल वरून फेरी काढायला वगैरे असते इथं स्कॅटरला मी इथून चालत गेलो ते चलो पडा वाकून बघायला बघितलं तिथं नाही या सिटी मनगावरून अशी सायकलीवरून जात असतात त्याचा चालण्याचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे त्याने
बकरी वगैरे ते. आपल्याला तर ट्रॅफिक लाईन थांबल्या आणि केवढं गाडीमध्ये अंतर.